ह्यानं बरेचसे लोक दात घासतात. आता पण व्हॉट्सअप, वेलकम टू माय चॅनल. तर कसे आहात तुम्ही सर्व? तर आज सकाळी 6:30 वाजता मी शेतात आलेलो आहे. आत्ताच सूर्य उगवला असल्यामुळं ऊन पण अजून कवळच आहे, पाहू शकता. तर हे आहे आपले वैरण म्हशीची. तर घेतोय. तर शेतात म्हशीला वर घेऊन आलो आणि आता म्हशीला टाकायचे वैरण. सकाळी लवकर शेतात आल्यामुळं अजून ब्रश पण नाही केला. डायरेक्ट उठलो की पप्पा म्हणले शेतात जा म्हणले म्हैस घेऊन. मग डायरेक्ट शेतात आलो. तर आता ब्रश करायचा आहे. तर आता दात घासायचे आहेत. हा लिंबाच्या कडेने दात घासायचे आहेत आता. काढून तर आता साईडचं तोडून घेतो अगोदर. तर हे बनलेलं आहे आपला आता ब्रश बनलेला आहे. तर आता याला चावून हे पुढे ते बनवलेलं आहे. आता त्यांना दात घासायचे. पुढे लागतंय अगोदर. तुम्ही तर नवीन लिंबाच्या काडीनं नवीन ब्रश करत असाल तर पहिलं सुरू म्हणजे जास्त कडू लागतंय. जास्त म्हणजे काय दातात घास वाटत नाही एवढं कडू लागतंय. पण मी शक्यतो 5-6 दिवसाला यानं ब्रश करतो, त्याच्यामुळं पण काय वाटत नाही. तर चला जाऊ विहिरीकडे. तर हे लिंबाचं झाड आहे, आपण याचा काढलेला आहे. तुम्हाला सांगितलंच नाही की विहीर आपली परफेक्ट झालेली. म्हणजे मी अगोदर व्हिडिओ बनवला विहीर बांधकामाच्या टायमाला, पण बांधकाम क्लिअर झाल्यावर व्हिडिओज नाही बनवला. तर तुम्ही बघू शकता आता साईडला सगळं शाप केलेलं आहे. विहिरीच्या साईडला विहीर बनवली, पण विहिरीच्या साईडला जी ही माती आहे ती कशी टाकली. Over the edge, feel like I'm floating through the air. The pain I felt is paid for, all is said and done. Oh, I am restricted, fixed upon the web. I need to kick the habit that my mind is breathing in. Break out, I've got to see. Spent all my life holding all of it closely. I played it innocent, a feel of discontent. I'm finally facing it all, fearless. हे असं पूर्ण पण असं सर्वकडं असं शाप झालेलं आहे. आणि हे शाप कसं केलंय ते तर व्हिडिओ पाहिलातच तुम्ही. आत्ता मेन आता उन्हाळा असल्यामुळं विहिरीत नाही पाणी जास्त, थोडंच पाणी आहे. कारण उन्हाळ्यामुळं आता खाली गेलेलं आहे. आणि हे का बरं केलेलं आहे तर हे जेव्हा लाईट ती नसते तेव्हा याच्यानं घागरीनं पाणी काढता येते म्हणून हे लावलेलं आहे. तर आता म्हैस पण तिथं बांधली, म्हशीला कडबा पण टाकला. तर हा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिला असला तर थँक्यू सो मच, हायली अप्रिशिएट यू, लव यू गाईज, बाय बाय.